आज फुलं, हळदी कुंकू, पाणी, रांगोळी, दिवा एवढं सगळं घेऊन काय वांगडात गॅस. हा अन्नपूर्णा. आज आहे अक्षय तृतीया आणि त्याच्या किती तारखे केली या? 22 एप्रिल. 22 एप्रिलला 2023 ला अक्षय तृतीया येईल. पहिली आंघोळ घ्यायची नाव घेऊन. एरवी तुम्ही डबोचं काही असता म्हणून बिना नाता करताच, पण आज आंघोळ करायची आणि जेवणाक सुरुवात करायची. त्याच्या आधी काय करायचा तर मी थोडक्यात सांगते. माका जा आईन शिकवल्यान, आजीन दाखवल्यान आणि त्या मी करत येईल आणि ही करावी आपल्यासाठी, घरासाठी आणि आपल्या अन्नधान्य टिकूसाठी. अन्नपूर्णा देवीची पूजा. आणि अन्नपूर्णा देवी म्हणते काय, त्या देवीची पूजा गाभाऱ्यातच करतात. ती थंय केलं. आता हय आपण शेगडीची पूजा करणार, कारण आपल्याला दररोज अन्न कोण देतं? आपली शेगडी. आणि आमच्या परब किचनला पण व्ह्यूज, लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि आमचा पॉट हयच भरता. आणि आमच्या परब किचनची सुरुवात पण आमच्या शेगडी आणि आमच्या या किचन पासून झालेली आहे. म्हणून आजच्या 3.5 मुहूर्तापैकी एक जो मुहूर्त आहे अक्षय तृतीयेचा, त्या दिवशी असं म्हणतात की आपल्या शेगडीची पूजा करावी, जी आपलं दररोज पोट भरते. जेवण करायच्या आधी तिची पूजा करावी. तसं आपण रात्री स्वच्छ करून घेतलेली आहे, तरी पण सकाळी उठल्या उठल्या पारवशी असतात. जसं घरातलं कचरो पारोसो काढतो तसं पाणी शिंपडून घ्यायचा आणि ही पुसून घ्यायची. अशी आपली शेगडी आपण पुसून घेतलेली आहे. उष्णता असल्यामुळे, गरमी खूप असल्यामुळे शेगडी लगेच सुकते. साफसफाई करून घ्यायची आसपासच्या जागेची. त्याच्यानंतर आपण काढायची इथे रांगोळी. इथे कणे घालून घ्यायचे, म्हणजे आपण मालवणी भाषेत कणे म्हणतो. 2 रेषे काढ. कणेर पहिला घालायचा बोललात ना? कणे घालायचे. हा, हे 2 रेषा म्हणजे कणे. आणि आपली छोटी छोटी लक्ष्मीची पावलं अशी मस्त वाटतात ना. आणि सफेद रांगोळी ठेवू नये ना? नाही, मग याच्यावर हळद कुंकू घाले. त्या बोटांका असा दाबायचा. चला, हळद कुंकू आणि फुलं पण घालायची. फुल घालायचं. आपली ही हळद, पहिला हळदीचा मान, नंतर आपली कुंकू, त्याच्यानंतर आपल्याला तांदूळ तर येतातच फुलं, आणि आता एक आपलं चांगलं असं फूल. हा, आता हे पण असं स्वस्तिक कर बोटान कुंकवान. हा, कुंकवान कर. कुंकवान नाही करू ना. असं म्हणतात स्वस्तिक सलग काढायचं, तोडत तोडत काढू नये. हळदीचे टिपके दे. 1 2 3 4. आता तांदूळ घाल, ते फुल घाल आणि पाया पड. तांदूळ घालूया. आता दिवो दाखव. आपला हा दिवा खालीच ठेवूया ना. आणि आपलं ही फुलं तशी भरपूर आहेत, पण आपलं आता एकच घाल, कारण आता आपल्या जेवणाक सुरुवात करूची आहे. चला, आता पाया पडायचा. आता तुम्ही कोणता मंत्र म्हणणार असतात तो म्हणा. आता मंत्र म्हणजे देवीचो, अन्नपूर्णा देवीचो मंत्र. या सर्वे देवी भूतेषु नमस्तस्ये नमस्तस्ये नमो नमः. हा, चला, अशा प्रकारे आपली ही शेगडीची पूजा झाली. हय दिवो प्रज्वलित केलं ना की हय आपला पहिला दूध असता ता उकळत ठेवायचा, किंवा तुम्ही जेवणात काय सुरुवात म्हणजे गॅस पहिली पेटवायची आणि अग्नीच्या पाया पडायचा, मग सुरुवात. आता हे दुधाचाच भांडा ठेवत आहे आणि त्या आता पेटवून घेत आहे. आता अग्नी पेटली, आता नमस्कार करून घेऊया. अशीच आमचं पोट दररोज भरत राहा. आणि असं पण म्हणतात ना की अन्नदान आणि पाण्याचं केलेलं दान हे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे आणि त्या कधी वाया जात नाही. म्हणून भले तुम्ही श्रीमंत असो की गरीब असो, पण आपल्या घासातलं अर्धो घास जरी कुठल्या भुकेला दिलास तरी पाणी खूप भेटता. हा, तर तुम्ही आजच्या दिवशी भुकेलेला एक बिस्किटचा पुडा का नाही होईना द्या, आणि 1 ग्लास पाणी मठातलं, ते पण थंड गार, म्हणजे त्याचा आत्मा असा तृप्त झाला पाहिजे दिल्यानंतर, आणि त्याने मनापासून असं आशीर्वाद दिला पाहिजे. अर्ध मराठी अर्ध मालवणी येतात. असा केल्याने आपल्या घरात, आपल्या संसारात, आपल्या पोराटोरांका सुख संपत्ती लाभतात. म्हणून अक्षय तृतीया दिवशी एक सोन्याचा कॉईन सुद्धा जाऊया काय विकत घेऊ? जाऊया. महाग झालाय तरी पण. त्याच्या आधी काय आहे माहितीये, तुम्ही किती दिवस बाहेर जेवलास, 4 दिवस बाहेर जेवून बघा, तुमका 5व्या दिवशी घरच्या जेवणाची आठवण येता की नाही तर कमेंट मध्ये सांगा. नक्की सांगा. आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही काय काय करता? आता आम्ही अशी पूजा शॉर्टकट केलो, तशी वास्तव शुद्ध अगदी पंडित करूची असतात तर ते आणखी नसतात, पण आमका आयन अशी दाखवल्या ती केलं आम्ही अशी.
हय पण काढतात असा अन्नपूर्णा देवे नमः गंधकाने असो हय हे काढतात जर असात तर ती पण अशी पुसून घ्यायची आणि काढायची ता सुद्धा करतात. पण आता मी आता हे का सांगितले आता आपल्या जेवणात उशीर होईल कारण जेवण करूचा आता दुसरा व्हिडिओ काय अक्षय तृतीयेचं जेवण करूया. आता दुसऱ्या व्हिडिओ सुरुवात. व्हिडिओ तुमका कसं वाटलं ते नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया. बाय बाय.